मी सांगू का, संगीत आणि अध्यात्म हे एकच गोष्ट आहे माझ्या मते. कारण ज्याला परफेक्शनची ओढ आहे ना, म्हणजेच तो आध्यात्मिक आहे. वा वा वा, क्या बात आहे. कारण मला परफेक्शनची ओढ आहे का नाही मला माहिती नाही, पण ओढ आहे. मला परफेक्ट गोष्ट करायला आवडते आणि ती परफेक्शनचा विचार जो आहे ना, हाच वरून आलेला आहे. माणसाला शक्य नाही आहे परफेक्शन बद्दल विचार करणं. माणसाच्या आवाक्याच्या बाहेर आहे परफेक्शन. परंतु ती गोष्ट थोडी का होईना झलक जर तुम्हाला दिसली, ह्याचा अर्थ त्यांनी तुम्हाला वाट दाखवली आणि त्याच्यावरती चालणं तुमचं कर्तव्य आहे. त्यामुळे आय फील परफेक्शन इज डिव्हिनिटी आणि दॅट इज वाय म्युझिक अँड परफेक्शन हॅव टू गो टुगेदर. आणि म्हणून मग अध्यात्म त्याच्यातच आहे. त्याच्यातच आहे. मग त्याच्यामध्ये सगळंच आलं, लीनता आली, प्रेम आलं, भक्ती आली, श्रद्धा आली, एव्हरीथिंग. त्यामुळे माझ्यासाठी संगीत इज एव्हरीथिंग. सर्व रसिकांसाठी खास एक निवेदन आहे की 5 जानेवारी रोजी राजीव गांधी कला मंदिर फोंडा येथे चतुरंग प्रतिष्ठानच्या यंदाच्या रंग संमेलनामध्ये विदुषी देवकीताई पंडित यांचा हा अद्वैता कार्यक्रम सादर केला जाणार आहे. तुम्हा सर्व रसिकांना त्याचं आम्ही निमंत्रण आजच देत आहोत. तुम्ही सर्वांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.